नमस्कार. सुनंदाज हेल्दी रेसिपी या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आरोग्याची सांगड घालत केलेले नाविन्यपूर्ण पदार्थ असं या आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य असणार आहे. तर आजचा आपण पहिला पदार्थ बघूया, खोबऱ्याचे अनारसे. खोबऱ्याचे अनारसे या पदार्थासाठी मला सुप्रसिद्ध शेफ विष्णूजी मनोहर यांच्याकडून किचन क्वीन हे अवॉर्ड मिळालं होतं. आता आपण साहित्य बघूया. खोबऱ्याच्या अनारशासाठी आपल्याला लागणारे 2 कप डेसिकेटेड कोकोनट, पाव कप गाईचं तूप, साजूक तूप आपलं घरचं पण चालेल, 1 कप आपल्याला गूळ लागणार आहे. त्याच्यामध्ये आपण 1/4 चमचा केशर थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. ते त्याच्यात एकत्र केलं तर छान फ्लेवर येतो आपल्याला. त्याच्यानंतर वरून लावण्यासाठी आपल्याला लागणारे 2 मोठे चमचे खसखस, कारण आपण अनारशावर खसखस लावत असतो. आता आपण छोटी परात घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण आधी गूळ घालूया. त्याच्यानंतर आपण गाईचं साजूक तूप घालून घेऊया त्याच्यात. नंतर आपल्याला क्रीम घालायचं आहे, कोकोनट क्रीम किंवा दुधावरची साय. आणि जेव्हा दुधावरची साय आपण घालतो तेव्हा ती चमच्याने बाउलमध्ये थोडीशी फेटून घालायची, म्हणजे त्याचे कण राहत नाही आणि छान क्रीमी टेक्स्चर येतं आणि ते छान एकत्र होतं सगळं. आता आपण सगळं एकत्र करणार आहोत आणि चमच्यानेच सगळं आधी एकत्र करून घेणार सगळं व्यवस्थित, आणि मग हाताने आपण फेटून घेणार आहोत. एकाच दिशेने आपण गोलाकार हाताने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकजीव होतं आणि अनारसे आपले खुसखुशीत होतात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं डेसिकेटेड कोकोनट घालत एकत्र करणार आहोत आणि छान मळून घेणार आहोत. आता आपण त्याचे सुपारी एवढे गोळे करणार आहोत आणि बेकिंग ट्रेला खाली तूप लावून घेणार आणि त्याच्यावरती ते छोटे छोटे गोळे थापणार आहोत आणि वरून त्याला खसखस लावणार आहोत. त्याची जाडी साधारण खूप जास्त जाड नाही आणि खूप बारीक नाही असं ठेवायचं आहे. त्याला वरून खसखस लावतो आहे आपण आणि 180 डिग्रीला हे सगळं करेपर्यंत, अनारसे थापेपर्यंत 180 डिग्रीला ओव्हन प्रीहीट करायचा आणि 150 डिग्रीजला 15 मिनटासाठी हे अनारसे भाजायचे. प्रत्येक 5 मिनटानंतर चेक करायचे. असे हे आपले अनारसे तयार आहेत. अतिशय खुसखुशीत होतात. पूर्ण थंड झाल्यावरच हे सर्व करायचे. तोपर्यंत काढले तर हे तुटतात. हे अनारसे नवरात्र, दिवाळी किंवा अधिक महिन्यासाठी सुद्धा खूप छान आणि उपवासासाठी तर स्पेशल पदार्थ आहे हा. नक्की करून बघा. थँक्यू.